भिवंडी लोकसभा उमेदवार सुरेश टावरे यांनी भिवंडीत पत्रकार परिषद घेतली. यावेळेस काँग्रेसचे ज्येष्ठ नेते खासदार हुसेन दलवाई, अखिल भारतीय काँग्रेस कमिटी सेक्रेटरी इन्चार्ज व्ही एम संदीप आणि भिवंडी नगरपालिकेचे महापौर जावेद दळवी, महाराष्ट्र जनरल सेक्रेटरी राजाराम देशमुख, नगरसेवक आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या पत्रकार परिषदेत अखिल भारतीय काँग्रेस कमिटी सेक्रेटरी इन्चार्ज व्ही एम संदीप यांनी यावेळेस पत्रकारांशी बोलताना सांगितलं की आम्हाला 100% खात्री आहे की महाराष्ट्रात आणि भिवंडीत ही काँग्रेसची सत्ता येणार आहे, कारण प्रधानमंत्री हे दरवेळेस मन की बात बोलत असतात, काम की बात बोलत नाही, त्यामुळे नागरिक त्रस्त आहेत. येथील युवा त्रस्त आहेत, कारण 2 करोड युवकांना काम धंदे देणार असल्याचं फक्त आश्वासन दिलं. भिवंडीत तर यांच्यामुळे भीतीचं वातावरण बनलं आहे, कारण ही लढाई संविधान आणि मनुस्मृती, सत्य आणि असत्य मध्ये आहे, गांधी आणि घोडसेवादी यांच्यातील आहे. यावेळी हुसेन दलवाई म्हणाले की काँग्रेसने जनतेला जेही आश्वासन दिले ते त्यांनी पूर्ण केले. शेतकऱ्यांच्या होणाऱ्या आत्महत्या थांबवण्यासाठी शेतकऱ्यांना कर्जमुक्त केले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी के अधिकृत उमेदवार सुरेश ठावरे जी का कॉन्फ्रेंस, प्रेस कॉन्फ्रेंस में उपस्थित हमारा अखिल भारतीय 2019 में 29 को भिवंडी लोकसभा में चुनाव हो रहा है. आप सबको पता, भिवंडी से पूरा भारत तक ये देश में हम लोग सब लोग एक्सपीरियंस किया है, इसलिए संविधान खत्म करने का भी बात हुआ. वहाँ क्या हुआ, ऐसा है, कांग्रेस ने जो वादे किए थे वो वादे हमेशा पूरे किए हैं.